नमस्कार मंडळी, मी प्रीती या कोकणची माणसं साधी पोळी या चॅनलला तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज मी चालली आहे जम्मूमधील परेड मार्केटला आणि परेड मार्केट कसं असणार हे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी माझ्या चॅनलला जॉईन राहा. कोकणची माणसं साधी पोळी. तर चला परेड मार्केटला. इथं बघा स्वेटर्स वगैरे आहे छान छान मस्त जणाया. हे बघा ही खूप स्वेटर्स आहे, मखमली स्वेटर. किती काय भैया? बघा लहान बेबी साठी वगैरे. ये कितने का है? 300 का. कॉटन का आएगा, कॉटन का मिलेगा. बड़े ला ओखा में पिया है उधर. दो बड़ा है. भारी आहे ना. खुशीसाठी मग ये हे बघा खूप छान आहे. ये कम नहीं करोगे? साइज बड़ा है, छोटा है, छोटा 250. स्मॉल साइज है ना. ये 250. कपड़ा भी काफी बढ़िया है ना मैडम. मैं हल्का भी काफी पानी वाला वो बढ़िया. ये तो कलर कितने प्यारे. अरे यूनिक कलर. हा तो पण ठीक आहे. हा तो पण ठीक आहे. तो पण ह्यो बरं वाटतं. ये डालना. नहीं वही. वहाँ ऊपर तक है ना, ये ऊपर तक है. नहीं तो मिक्स आते हैं. लगाया लगाया हमारी. और 20 रुपए 30 रुपए 50 रुपए 100 रुपए 100 रुपए 50 रुपए. सगळंच घेतं काय? 500 रुपयाला आहे हा पूर्ण सेट. मेकअप बाजार इधर है, तेल इधर है, मेकअप बाजार इधर है, तेल इधर है, तेल. हे बघा मंडळी, या पॅन्टी आहेत गरमीच्या आणि याच्यामध्ये असं आहे पाहू शकता. आता सध्या ना थंडी येते तर थंडीचेच कपडे आहेत घालू शकतो. तर हे बघा मन मित्रांनो 100 रुपयाला चपला आहे.
भैया ये कितने की है? 200 रुपये. तर मित्रांनो ही बघा 200 रुपयाला चपला आहे. ₹200 देत आहे काय? 300 रुपये. हे बघा इथं होती ही बघा. इतक्यात मग काय घेतलंय बाबा ना तुम्ही म्हटलाच काय घेणंच नाही म्हणा. मी घेतलंय बाबा. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. थँक्यू सो मच.